नमस्कार, मी सविताज वर्ल्डमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण झटपट तयार होणारी आणि कमीत कमी साहित्यात चकली कशी तयार करायची हे पाहणार आहोत। चला तर मग रेसिपी पाहूया। 1 वाटी तांदळाचं पीठ, त्याच वाटीने अर्धा वाटी रवा घेतलाय, तीळ, हळद, मीठ, धना आणि जिरा पावडर, लाल तिखट, चकली मसाला, बटर। आपण आता एक पॅन घेतलेला आहे, त्यात आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं। पाणी उकळू द्यायचे व्यवस्थित। पाणी ठेवलं होतं त्याला आता उकळी आली व्यवस्थित। हे जे आपण बटर घेतलं होतं ते याच्यात टाकायचं। तुमच्याकडे बटर अवेलेबल नसेल किंवा आवडत नसेल तर 1 चमचा तुम्ही तूप पण टाकू शकता। हे पूर्ण विरघळून घ्यायचे व्यवस्थित। तर पूर्णपणे विरघळले। आपण आता त्याच वाटीनं रवा घेतला होता तो यात टाकायचा आणि रवा व्यवस्थित शिजून घ्यायचा। घट्ट करून घ्यायचा आहे रवा। रवा शिजलाय व्यवस्थित। त्याच्यात गॅस बंद केलाय मी। करे हे असं थंड होऊ दे। भांड घेतले, त्यात 1 वाटी आपण हे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते यात टाकायचे आणि आपण हा जो रवा शिजवून ठेवला होता तो पण यात टाकून घ्यायचा आहे। शिजवून घेतलेला रवा आपण तांदळाच्या पिठात टाकून घेतलेला आहे। आता आपण मसाला टाकूया। धना जिरा पावडर 1 मोठा चमचा, हळद, मीठ मोठा चमचा, लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाले वापरा, चकली मसाला, तीळ। हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। पूर्णपणे मिक्स करून घेऊन थोडं गरम असतं, पाणी शक्यतो लागणार नाही, लागलं तर शेवटी लागेल। यातच या रव्याच्या याच्यातच आपल्याला ते भिजवायचे गरम। अशा प्रकारे आपण व्यवस्थित उंडा करून घेऊ। अशा प्रकारे आपला उंडा तयार झालाय। पाणी अगदी थोडं लागल्यानंतर त्या याच्यातच आपलं भिजवलं गेलंय, रव्याच्या याच्यातच भिजवलं गेलंय की थोडंसं पाणी लागल्यानंतर। चला आता मग याच्या आपण चकल्या करूया। अशा प्रकारे आपण चकल्या करून घेऊया। आता खूप लवकर होतात या चकल्या, चुकायचं पण काही हे नसते, चुकत पण नाही आणि झटपट तयार होतात। अशा प्रकारे तेल एकीकडे आपण तापवायला ठेवलेलं आहे। मध्ये तुटत पण नाहीत बघा। ह्या चकल्या मी माझ्या मैत्रिणीकडे खाल्ल्या होत्या, मला खूप आवडल्या होत्या, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू। तेल तापलंय आता आपलं, आपण चकल्या त्यात टाकायचंय, तेल उडतं। प्रकारे आपण सगळ्या चकल्या तळून घेऊया।